नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींबद्दल. गोमंतकीयांना कसिनो प्रवेशबंदी विरोधात सादर केलेली याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाने आज फेटाळली. खंडपीठाने आज दुपारी निवाडा दिला. राज्य सरकारने जनहित आणि समाजाच्या कल्याणासाठी घेतलेला गोमंतकीयांना कसिनो प्रवेशबंदी निर्णय त्यामुळे कायम राहणार आहे. सरकारच्या निर्णयानुसार गोमंतकीयांना कसिनो प्रवेशबंदी असेल, मात्र पर्यटकांना प्रवेश मिळेल. पुढील वर्षी होणारी गोवा विधानसभा निवडणूक आणि 2024मध्ये होणाऱ्या लोकसभा निवडणुका जिंकण्यात आम्ही यशस्वी होणार आहोत. पणजीत निवडणूक प्रचार कार्यालय सुरू केल्यानंतर चिदंबरम कार्यकर्त्यांना संबोधित करताना चिदंबरम यांनी विश्वास व्यक्त केला आहे. गोव्याच्या पर्यटनाला चालना देताना केंद्र सरकारच्या अनेक योजना चालीस लावल्या जातील. त्यात पर्यटन व्यावसायिकांना 10 लाखपर्यंत तर टुरिस्ट गाईड यांना 1 लाखपर्यंत कर्ज योजना सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. त्याचबरोबर येत्या 15 ऑक्टोबरपासून गोव्यात पर्यटक चार्टर विमानाने उतरतील, अशी ग्वाही केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिली. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.